हा बघा आपला चहा. आज लेमन टी केलंय. आज चुलीवरचं जेवण खायची खूप इच्छा आहे. पक्षी बघ कसे ओरडतात. काळोख झाला तरी पण. आता ह्याच्यावर होते झाकण. म्हणजे एवढ्या लांबून त्या आपल्याला बघा भेटायला आल्यात. मी पण येते, मी पण. तिला आकडे येतं असं येते रे. आता भेटू. बारीक कुठच्या ही इकडे काम कर. त्याच्या मागे टाक. कर. सगळे सुके आहेत. सगळे सुकलेले आहेत. मग कुठे येते त्याच्या मागे टाकणार. दव पडलं तर हे नाही. लाकडाच्या पाठीमध्ये उभं लाकूड लाकूड येतं. लाकडाच्या मागं आजच्या मागे सकाळी पण काढता येतील ना. दव नाही पडत. ती सुकी लाकडं घेऊ ना. सुकीवाली उभी राहत नाही. तो पडली चालेल ना. पडली तर आणि फाटक्या संध्याकाळची वेळ आहे मित्रमैत्रिणींनो. 5:30 वाजले संध्याकाळचे. आणि आमची तयारी बघा. उद्या सकाळची तयारी चालली आहे. कारण दव भरपूर पडतं आणि मग सगळी लाकडं जे आहेत ना दवाने थंड पडतात आणि ओली होतात. त्याच्यामुळे आता ती काढून ठेवलेत. आता ते कुणालच्या जेव्हा सगळे जमा करणार आणि गाडीच्या आतमध्ये टाकून ठेवणार. म्हणजे मग सकाळी की नाही चूल पटकन पेटते. आता पण विचार आहे चुलीवरती जेवण करायचा. कारण वातावरण खूप मस्त झालेलं आहे. असं छानपैकी भाजी भाकरी असं करायचा विचार आहे. आता बघूया कसं जमते ते. कारण अंधार की नाही लवकर होतो. चूल पेटवायला मला अजून जमत नाही ना. चला चहा प्यायला. हां आज कोरा चहा आहे. कोरा चहा. हा बघा आपला चहा. आज लेमन टी केलंय. लिंबाची पानं टाकलेत. आपला गवती चहा असं ते थोडीशी चहा पावडर आणि साखर. आणि आज की नाही आमच्याकडे रांगोळी कोण काढते तुम्हाला मी दाखवते. 1 मिनिट. हे बघा सगळं पसारा पडलाय. कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत. ओ कुणाल आज कुणालनी रांगोळीचं मिशन घेतलेलं आहे. किती काढतो? सगळीकडे काढतो. मग इथे वरती पण काढ. ह्या साईडला इथे आणि इथे वर पहिल्या पायरीवरती ना. 2 रंग भरले. चांगलं काढ मस्तपैकी. आणि आज मी गेले होते बाजारात. तर ही बघा ही भाजी घेऊन आले. जास्त नाही भाजी आणली. 1-2-3 वस्तू आणल्या. कोबी आणली, बटाटी, ही वांगी आणलेत, आलं घेऊन आली, हे मके, मिरच्या आणि हे टूथपेस्ट ठेवायचं भांडं ना माझं तुटलं आहे त्याच्यामुळे हे घेऊन आले मी. कोथिंबीर मी बघा कशी कोमेजली. ऊन भरपूर होतं ना दुपारी. त्याचं ठेवायचे फ्रीजमध्ये भरून. आणि या कोयत्याचं सांगते मी तुम्हाला. स्टोरी सांगते. 1 मिनटं तुम्हाला पहिला दाखवते अगोदर. हा बघा हा कोयता. म्हणजे आमच्याकडे कोयता आहे तरी पण मी विकत घेतला का ते तुम्हाला सांगते. हा बघा आपला चहा घेतला आहे. आणि आता इथे बसून जरा पितो या झाडाखाली. कुणालचे बाबा येत आहेत. संध्याकाळ आज खूप सुंदर आहे. पक्ष्यांचा आवाज बघा कसा मस्त सुंदर. चहा थंड होईल लवकर. ही आमच्या आवडीची जागा आहे. हा कुठला पक्षी ओरडतो? हा मस्त चहा एकदम भारी झालाय चहा.
पान टाकलं तरी पण पाण्यात टाकायचं असतं. हम्म. लिंबू नाही पिळायचं. भोपळ्याला पण फुलं आले ते बघ तिथे लगेच ते बघ. भोपळा हा चांगला वाढला, लवकर पळेल तुला. का ते तो भोपळा बघितला तो वाढायला किती टाइम लागलेला. हा बघ किती भसभस भसभस वाटापट वाटतोय. माती आणि त्याला इथे चांगला म्हणजे हे आहे वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. चहा चाललाय संध्याकाळचा. कुणाच्या बाबा दिसत नाहीत. हे बघा बसलोय मस्तपैकी बाहेर. जमीन एकदम सुकी सडसडीत झालं त्याच्यामुळे जमिनीवरच बसले आता. आणि कोयत्याचं तुम्हाला सांगते, वयस्कर जोडपं होतं, आजी आणि आजोबा होते. ते अशी विकायला बसले होते. कोयते होते भरपूर आणि दुसरं पण काहीतरी होतं ना, मला वाटतं विळीच्या पाती होत्या. हां, त्यांची बोनी नव्हती झालेली आणि मी अशी सहजच उभी होती. मी सामान घेतलं आणि तिथे उभी होती. मस्त ते बसले होते उन्हामध्ये आणि ऊन तुम्हाला माहिती किती कडाक्याचं पडतं दुपारच्या वेळेस. तर घेतला मग कोयता, म्हटलं घरी उपयोग होईल. चांगलं आहे ना. आपल्या घरातला कोयता बरोबर नाही ना, त्याच्या जोडीचं एक चांगला काम आलंय. ते घरचं बरोबर नाही म्हणजे त्याला असं पात ते लोखंड आहे त्यामध्ये हे नाही. त्या खूप मागे लागलं, त्या आजी घ्या घ्या, माझी बोनी नाही झाली बोनी नाही झाली असं बोलायला लागलं ना. मग आम्हाला पण एकदम खराब वाटलं. म्हटलं जाऊ दे, घेतला मग कोयता. पण ठीक आहे, एकाला दोन वस्तू असलं की आता इथे कसं कामाला येणार, आपल्याला कामाची वस्तू आहे आणि काय किंमत पण काय जास्त अशी नव्हती. आम्हाला परवडलेल्या ह्या भावाचं होते त्याच्यामुळे घेतले. मग चला आता जेवण करूया चुलीवरती. आज चुलीवरचं जेवण खायची खूप इच्छा आहे. चूल पेटवतो हां, त्याच्यामुळे आज आमचं चुलीवर जेवण करायचा बेत आहे. बघू आता. लाल चवळी ना भिजत घातले मी सकाळीच. कुणालच्या बाबांना लाल चवळीची भाजी खूप आवडते. कडधान्य बघा येतं लाल चवळी ती. आणि आपल्या एक ताई आहेत, त्यांची कमेंट पण होती. मला वाटतं मी कधी बनवली, दसऱ्याच्या दिवशी काहीतरी बनवली होती वाटतं लाल चवळीची भाजी. तेव्हा त्यांनी मला कमेंट केलं की ताई लाल चवळीची भाजीची रेसिपी दाखवा म्हणून. तर झटपट तुम्हाला दाखवते शॉर्टकटमध्ये. तर मसाला सांगेन तुम्हाला. वाटप बघा असतं आपलं, कांदा खोबरं असतं ना, ते भाजून घ्यायचं. आणि बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, त्याच्यामुळे वाटप कसं माझं रेडी आहे. आणि त्यात म्हणजे वाटपामध्ये आलं लसूण वगैरे टाकतात वाटते वेळी भाजून झाल्यानंतर. आणि गरम मसाला असतो तो तुम्हाला मी दाखवते. पहिला उद्या चहा पिऊन घेते. काय म्हटलं मॅगी खा. मॅगी खातात मॅगी बसून. काका मॅगी बनवल्या चुलीवरती आम्ही. कुणाल धर आम्ही पण नाही खात. प्रिया चिवडा ना प्लेट मला तुम्हाला खायला चिवडं खावे थोडं थोडं. कढई माझी गरम व्हायला आली. काय तर भाजीच करायची आहे. ही गरम गरम खा. कुणाल धर, त्याला तिकडे नेऊन द्यायला लागेल. ठीक आहे. पेटून टाकलं. कढईत पाणी टाकू प्रिया. कढईत पाणी काय टाकायचं काय. कढई करपाय लागली. अगं चिवडा कढई म्हटलं करपाय लागली. करपली म्हणजे करपाय लागली. काय काढून टेस्ट करते. खाली उतरून ठेव जरा. तेच म्हटलं. कढई चांगलीच करपली. सगळं सामान आणते आणि मग अजून दिवे लावायचे. अंधार व्हायच्या आधी हे बघा सूर्य मावळायला आला. आता इथे चुलीवरती मी ठेवले कढई, त्यात टाकले तेल. आता सगळ्यात अगोदर थोडीशी राई टाकते मी.
पहिला मी तुम्हाला साहित्य दाखवते, साहित्य दाखवलंच नाही. ही चवळी आपली, त्यात बटाटा टाकला एक, ही कोथिंबीर, टोमॅटो घेतले चिरून आणि ही लसूण घेतले चेचून आणि आपले जे नॉर्मल मसाले तिखट मीठ हळद वगैरे तेच असतं. हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप बघा राहिलं, मग अशी तुम्हाला सांगितलं ना तेच. आता सगळ्यात आधी डाळी टाकली, लसूण, आता तिखट मसाला टाकते आपल्या चवीप्रमाणे. हे आपलं वाटप, हे वाटपाने मी फ्रीजरमध्ये ठेवते, थोडंसं घट्ट येते. मिक्स करून घेऊया चांगलं. हा बघा मसाला चांगला तर विरघळला आहे. आता ही चवळी टाकते मी, कोथिंबीर. आपण ज्या कडधान्याच्या भाज्या करतो ना, उसळ वगैरे, सेम तसंच आहे, असं वेगळं काही नाही. कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना. आता चांगलं मिक्स करून झालं, त्यात पाणी टाकायचं. हळद राहिली, हळद विसरली कशी, हळद राहिली. काळं खोयला आलं ना, त्याच्यामुळे जरा गडबड झाली. हे बघा आता उकळी यायला लागली ना, आता मी मीठ टाकते. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पक्षी बघ कसे ओरडतात, काळोख झाला तरी पण. आता ह्याच्यावर ठेवते झाकण. आता ही शिजून द्यायची चांगली. आणि संध्याकाळचा दिवाबत्ती झालेला आहे. तुम्हाला ना मी रांगोळी दाखवते, कुणालने काढलेली. हे बघा किती सुंदर रांगोळी काढलं नाही. आणि डबल रंग बघा कसे भरलेत. आज फक्त वरतीच काढले, खालच्या पायरीवरती नाही काढलं, पण चांगलं वाटतंय. आपले एक सबस्क्रायबर आहेत जे मुंबईवरनं ना आपल्याला भेटायला आलेत. ताई नाव सांगा ना तुमचं. सुषमा घाडी. अच्छा, म्हणजे झालं त्यांना येऊन आता अर्धा तास झालाय, बराच गप्पा मारल्या आम्ही. म्हणजे एवढ्या लांबून त्या आपल्याला बघा भेटायला आल्यात. कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडे येऊन? मस्त, एकदम घरच्यासारखं वाटलं तुम्हाला. तुम्हाला खास भेटायलाच आली इकडे अशी. नाही तुम्ही कसे पहिले सबस्क्रायबर आपले की म्हणजे आम्हाला आलात भेटायला तुम्ही. मला पण खूप बरं वाटलं आणि खूप असा आनंद वाटला आम्हाला. म्हणजे सणावारचे तुम्ही आलात, दिवाळीच्या सणावारच्या. आम्हाला पण असं खास सांगते काय, गाव मुंबईला ठरवूनच आली होती की तुम्हाला भेटायला. नाही बरं झालं तुम्ही आलात, ते खूप चांगली गोष्ट. यांचे मिस्टर पण आले, ते बाहेर आहेत. हे बघा हे भाऊ पण आलेत. भाऊ नाव सांगा तुमचं. माझं नाव सुदेश घाडी. अच्छा, हा. म्हणजे एवढा अंधारात तर तुम्ही भेटायला, हे विशेष कौतुक तुमचं. आता बाहेर बघा किती अंधार झालेला आहे. नाही आम्हाला पण बरं वाटलं, पण तुम्ही आलात. म्हणजे सणावार तुम्ही आलात आमच्याकडे, आम्हाला पण आनंद झाला. असं नाही नाही मी नाही, माझं काम आहे. हा ते सगळं बाहेर पडलंय. भाजी झाली आहे ना. हा झालंय. कोण नेत नाही. तर आली आली गॅसवरती डायरेक्ट भाजी दाखवायची राहिले. ते काय ते बघते पटपट करतो. ही बघा भाजी आपली. बाहेर वातावरण एकदम थंड, बर्फासारखं गार. ही आपली चवळीची भाजी. त्याच्यामुळे झालं आणि लगेच एवढं थंड पण झाले एकदम. भाजी गार झाली, गरम करायची का. जेवण बघा, पापड, चपाती, लोणचं आणि आपली चवळीची भाजी.
चवळीची भाजी भाकरीवर खूप छान लागते. आज दुपारी मी भाकऱ्या केल्या होत्या, पण आमच्याकडे इथे भाकरी बघा जास्त आवडत नाही. सकाळी आपण कसली भाजी केलेली आज? काटलं आणि नाश्त्यामध्ये ना लाल माटाची. हा, आज नाश्त्यामध्ये लाल माटाची भाजी केलेली आणि काटल्याची भाजी, अशा 2 भाज्या केल्या आणि तांदळाची भाकरी केली होती. एक नंबर भाजी झाली, खूप मस्त झाली आहे. बोल. म्हणजे गॅस म्हणजे आता ऑफ कॅमेरा ते कुणाचे बापू बोलत होते की चुलीचं म्हणजे चुलीवरचं जेवण आणि गॅसवरचं जेवण ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. चवीमध्ये खूप फरक पडतो. खरोखर. नाही, खूप छान सुंदर झाली भाजी, खूप मस्त झाले. घाईघाईत मी केले पण इतकी छान झाली ना. फक्त एवढं ते जरा गरम पाय होती. बाहेरचं वातावरण एकदम थंड. ते मगाशी जे मीठ मसाल्याचे डबे आम्ही बाहेर ठेवले होते ना, ते पूर्ण गारठले आणि सगळं दवाने भिजून गेलं होतं. तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं. तो मसाल्याचा डबा पण नुसता बर्फ थंड म्हणजे ते पाणी येतं दव पडतं लगेच. मिठाचा डबा, गरम मसाला, भात घे. बाहेरचं वातावरण गार आहे नको. मस्त झाली भाजी. 3 चपात्या खाल्या. लाल चवळीची भाजी होतीच चांगली, पण सकाळी एवढं जेवण जेवलो आता. बस दात काढून हसतोय. आताच आहे ना, आताच मगाच आहे ते. आताच आहे ते बघ, मी दिसतो इथे चालू आहे कॅमेरा. नाही, मी ते मगाच दाखवलं, चिरून दाखवतो ते. म्हणजे बंद झाला लगेच चिडून दाखवतो का? 11:15 वाजले बघा रात्रीचे. आज खूप उशीर झाला. तर व्हिडिओ की नाही आजचा मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.